नमस्कार, मी अर्चनाज रेसिपीजमध्ये आपलं खूप स्वागत। आज आपण बनवणार आहे चंपाषष्ठी स्पेशल वांग्याचं भरीत आणि रोडगी किंवा बाजरीची भाकर। चंपाषष्ठीला खंडोबाची तळी भरली जाते, म्हणून आपण वांग्याचं भरीत भाकरी करतो। या दिवशी बनवलेलं भरीत आणि भाकर वेगळीच चव देतं। तर कृपया व्हिडिओ पूर्ण बघा, सबस्क्राइब करा आणि फॉलो करा। चला तर मग बघूया आपल्या रेसिपीचं साहित्य। कढीपत्ता घेतला, अर्धा चमचा हळद घेतली, 1 चमचा मोहरी घेतली, 1 चमचा जिरे घेतले, चवीपुरतं मीठ घेणार आहोत, बारीक चिरलेली कोथिंबीर, 3 चमचे तेल, कांद्याची पात घेतली, लसूण घेतला, लाल मिरच्या घेतल्या, अर्धा किलो वांगे घेतले, 4 छोट्या साईजचे कांदे घेऊन ते कापून घेतले। तुम्ही मोठ्या साईजचे पण वांगे वापरू शकता। इथं मी देठ काढून टाकते वांग्याचं, कारण मला कढईत तेल टाकून वांगे भाजून घ्यायचे। तुम्हाला जर कोळशावर किंवा डायरेक्ट गॅसवरती भाजायचे असतील तर तुम्ही देठ ठेवू शकता। वांग्याला काप टाकून घ्यायचे, त्याने 2 फायदे होतात। एक म्हणजे वांग्यात कीड आहे की काही ते पण दिसतं, आणि दुसरं म्हणजे वांग लवकर भाजलं जातं। असे सर्व वांग्यांचे देठ काढून घ्यायचे, काप टाकून घ्यायचे आणि तेल लावून कढईत भाजायला टाकायचे। कढई तापली आहे तर त्यात टाकू थोडंसं तेल, वांगे भाजायला टाकू। उलटणीने वांगे पलटून घ्यायचे, झाकण ठेवायचं आणि गॅस कमी करायचा। मिरच्या आणि लसूण बारीक करून घेऊ। तुम्हाला जर लाल मिरच्यांच्या ऐवजी हिरव्या मिरच्या वापरायच्या असतील तर वापरू शकता, पण लाल मिरच्यांची चव भरितामध्ये खूप छान लागते। मिरच्या आणि लसूण पण बारीक करून झालं, इकडे वांगे पण चांगले भाजले गेले। वांगे एका भांड्यात काढून घेऊ। तुम्ही बघू शकता वांगे खूप छान भाजले गेले, भाजल्यामुळे त्याची साल पण चांगली निघते। असे सर्व वांग्यांची साल काढून घ्यायची आणि स्मॅश करून घ्यायचे। कढई चांगली तापली आहे तर त्यात टाकू तेल, जिरे टाकून घेऊ, मोहरी टाकू। ही दोन्ही चांगलं तडतडल्यानंतर त्यात टाकू बारीक केलेली मिरची आणि लसूण। मिरची चांगली परतून झाली, त्यात टाकला कढीपत्ता, कांदा टाकून चांगला परतून घ्यायचा। हळद टाकू, आता टाकू कांदा पात। हे सर्व चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं। चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं। कांदा पात टाकल्यानंतरच मीठ टाकायचं, त्यामुळे कांदा पात ही हिरवी चिरीच राहते भरतामध्ये। आता टाकू स्मॅश केलेलं वांग। हे सर्व चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं। आता टाकू बारीक चिरलेली कोथिंबीर। भरीत परतून झालं, आता आपण रोडगे बनवून घेऊ। रोडगे किंवा भाकर बनवण्यासाठी घेतलं बाजरीचं पीठ, थोडीशी तीळ घेतली, पाणी घेतलं, थोडंसं मीठ घेऊ। पाण्यात थोडंसं मीठ टाकू, पिठात थोडं थोडं पाणी टाकायचं आणि पीठ चांगलं मळून घ्यायचं। पीठ चांगलं मळून घ्यायचं, त्याने काय होतं, आपली भाकर किंवा रोडगे चांगले होतात। पिठाचा छोटासा गोळा घ्यायचा आणि भाकरीसारखा थापून घ्यायचा। तुम्हाला जर रोडगा जाड हवा असेल तर तुम्ही तो जाड करून घ्या।
थोडंसं पीठ टाकलं मी रोडगा थापायला. रोडगा किंवा भाकर थापताना थोडे तीळ टाकायचे. रोडगा किंवा छोटीशी भाकर थापून झाली. तवा चांगला तापला आहे तर त्यावर टाकू छोटीशी भाकर. पाणी लावून घ्यायचं चांगलं. पूर्ण रोडग्याला पाणी लागलं पाहिजे असं व्यवस्थित लावून घ्यायचं आणि चटका बसणार नाही याची काळजी पण घ्यायची. आता वरतून टाकूया थोडीशी तीळ. छोटीशी भाकर उलटणीने पलटून घेऊ. तुम्ही बघू शकता खालच्या साईडनी भाकर चांगली भाजली गेली आहे. भाकरीची वरची साईड आपण भाजून घेऊ. भाकर किंवा रोडगा भाजताना कमी गॅसवर भाजायचा कारण तो खरपूस भाजला जातो. अशा प्रकारे आपल्या भरीत भाकरीचा नैवेद्य तयार झाला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.